बघा टोटल 8 प्लेट आहे. हे आपले सध्या 4 प्लेट आमरसपुरी रेडी आहे. किती भारी दिसते बघा. आमरस पण आपला एकदम घरगुती. तर सर्वांना नमस्ते. मी तुम्हाला बघा आता फिश मार्केटला गेलो होतो. हे टोप बघा, आज माझा डब्बा अवेलेबल नव्हता म्हणून मी फिश मार्केटला हा टोप घेऊन गेलो. हे सर्व फिश आहेत. आणि आता आपले गेस्ट आले गोल्डन रूममध्ये, मुंबईवरून आले. ते 2 दिवसाचा स्टे आहे त्यांचा आणि त्यांना फिश खायला भरपूर आवडतं. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की जर तुम्हाला माझ्यासोबत फिश आणायला यायचं असेल तर तुम्ही माझ्यासोबत येऊ शकता. गाडी काय खाली जाते. हां, इतर काय कामं असेल तर मग कामं करतो, पण जेव्हा फक्त फिश असेल तेव्हा तुम्ही माझ्यासोबत येऊ शकता. तर आज ते गेस्टसुद्धा माझ्यासोबत आले होते. जर त्यांना ब्लॉग आवडत असेल तर त्यांना ब्लॉगमध्ये पण घेऊया. मला काय दाखवायचं आहे, त्यांनी दुपारी पण फिश थाली ऑर्डर केली आहे. दुपारीच ऑर्डर केली, पण त्यांनी फिश मार्केटमध्ये सांगितलं की त्यांना रात्री पण हवं आहे. तर सर्व प्रकारचं फ्रेश मासे बघा मी घेऊन आलो आहे. आणि तुम्हाला एक क्लिपसुद्धा दाखवतो की आज फिश मार्केटमध्ये कोणकोणते फिश अवेलेबल होते. सोलार आता समीरन पण सोलार लावला. ठीक आहे शिरीन, समीरन पण सोलार लावला. हो माहितीये, जारियात किती नव्हते सोलर जायदप्पा सोडून. आता तुम्ही बघितलं ना केवढे सर्व मासे होते त्याच्यामध्ये. आता तुम्हाला मी दाखवतो की मी त्यांच्यासाठी काय किती व्हरायटी आणले. मेन काय सांगायचं आहे की इथे बघा, ही क्वालिटी आम्ही मेंटेन करत आलो आहे एवढ्या 3 वर्षात. हे जेव्हा आता मासे खातील ना तेव्हा त्यांना भरपूर आवडेल. आता तुम्हाला सांगतो काय काय आणले दाखवतो बघा. पहिले आणलेले आहेत हे बघा इकडे. आता हे काढून दाखवत नाही, हे आपले छोटे कोळंबी आहेत. ओके, जे आपले ग्रेव्हीला किंवा आपण जे वाट्या देतो ना थालीमध्ये त्यासाठी ते बारके कोळंबी आणलेले आहेत. दुसरं मी तुम्हाला दाखवतो. दुसरे त्यांना सुरमई हवी होती. बघा मोठी छोटी सुरमई एक कॉन्सेप्ट आहे, पण फ्रेश असणं जास्त गरजेचं आहे. जर मोठी फ्रेश नसेल तर त्यापेक्षा मीडियम छोटी जास्त परवडते. ते बघा ही सुरमई आणलेली बघा सगळं. बघा फ्रेश आहे की नाही बघून समस्या नाही बघा. असे समजा 2-2 पीस पण थालीमध्ये दिले तर गेस्ट पण खुश आणि आपण पण खुश. हे बघा हे सर्व फिश आणलेलं आहे, सुरमई आणलेली. ही झाली सुरमई. आता दुसरी दाखवतो. म्हणजे रात्री त्यांना सुरमई थाली देणार आहे आणि आता त्यांना काय देणार आहे दाखवतो. सोबतच हे फ्रायसाठी म्हणजे कॉम्प्लिमेंटरी द्यायला मी कधी कोलंबी पण देऊ शकतो जर कोलंबी अवेलेबल असेल. हे मोठे कोलंबी आहेत बघा, हे मोठे कोलंबी आहेत आणि हे बारके कोलंबी आहेत. हे बघा हे छोटे कोलंबी आहेत. हे आपल्या ग्रेव्हीसाठी, हे असंच फ्राय देण्यासाठी हे कोळंबी आणलेले आहेत. सोबतच तुम्हाला दाखवतो आता हे नेक्स्ट पिशवीमध्ये काय आहे. नेक्स्ट पिशवीमध्ये आहे बोंबील. हे सुद्धा कॉम्प्लिमेंटरी आपण देतो थालीमागे फ्राय पीसेस. हे बघा हे आहे बोंबील. म्हणजे ही प्लेट आहे ना, ही प्लेट हा जो मी खर्च केलेला आहे या प्लेटीमध्ये बघा, हे ताटामध्ये कॉम्प्लिमेंटरी गोष्ट देण्याची आहे. हे तुम्ही लक्षात घ्या आम्ही किती कॉन्ट्रीब्युशन करतो थालीमागे, म्हणजे तुम्हाला खुश करण्यासाठी. आणि आता हे परत दाखवतो. इथे आहे मेन डिश त्यांची. आता ज्यांना ते पाहिजे त्यांना पाहिजे होते त्यांच्या 3 थाली. 3 गेस्ट आहेत त्यांना आता 3 थाली पाहिजे आणि संध्याकाळी 3 थाली पाहिजे. 3 थाली पाहिजे तर हे बघा 3 पापलेट आहेत की नाही व्यवस्थित एकदम मस्त. म्हणजे माणूस बघणारा पण खुश आणि खाणारा पण खुश. 3 थालीला 3 आणले आहेत. म्हणजे जेव्हा लागतील तसं आपण पुढे ऑर्डर देणार. तर हे 3 थालीसाठी 3 आणलेले आहेत. अजून आता लास्ट राहिलेलं आहे हे माझ्या दिलूसाठी आणलं आहे. दिलसाठी म्हणजे काय ते मांजरींचे मासे नाही आहेत. ते मेन तुम्हाला सांगतो हे उलट कॉस्टली आहेत सर्वात मासे. ते तुम्हाला मी काढून दाखवतो. तर हे आपले आहेत सौंदाळे. हे बघा हे सर्व सौंदाळे मासे. ओके हे बघा. आणि जसं मी आता माझ्यासोबत गेस्ट पण आले त्यांना विचारलं तुम्ही खाता का, तर ते सर्व फिश खातात. तर ह्यातलं पण मी एक फ्राय पीस त्यांना आत्ता किंवा रात्रीमध्ये कॉम्प्लिमेंटरी देणार आहे आपल्या होमस्टेतर्फे. तर बघा व्हरायटी किती आहे बघा. आणि हे सर्व आजचीच ऑर्डर आहे आपली रात्रीसाठी आणि दुपारसाठी एवढं. तर असं फ्रेश खायचं असेल तर तुम्ही शुभांगी की होमस्टेमध्ये बुकिंग करा आणि असं फ्रेश खायला या. आणि हे आता मासे 2 घेतो पहिले आणि माझ्या दिलूसाठी उकडायला टाकतो.
हे बघ आणि तुम्हाला रेट ना आता भरपूर कमी झाला आहे मार्केटमध्ये. सौंदाले फक्त 400 रुपये किलो होते. हे 400 रुपयाचे मासे आहेत. सुरमईचा रेट 700 रुपये किलो आहे. या मोठे कोळंबी 400 रुपये आहे. बोंबील 200 रुपये किलो आहे आणि पापलेट आपले 800 रुपये किलो आहे. हे ऑफ सीझन म्हणजे उपवासाच्या दिवशीचे रेट आहे. जेव्हा उपवास सुटेल हे रेट्स वाढणार आणि जेव्हा सीझन येणार तेव्हा ते अजून वाढणार. ओके, पण तरी पण बघा असं फ्रेश तुम्हाला आम्ही देऊ शकतो. आणि सर्व त्या गेस्टनं विचारलं की तुम्हाला काय आवडतं, त्यांनी जे आवडतं तेच आपण इथे घेतलेलं आहे. हे माझ्या आवडीचं मी घेतलेलं नाही. बघा आता आपले 3 फिश थाली रेडी होतात. लंचमध्ये पण आपल्या गेस्टना फिश थाली हवी आणि डिनरमध्ये पण फिश थाली हवी आहे. तर इकडे बघा प्रिपरेशन कशी करून ठेवलेली आहे, ज्यामध्ये आपण ताटामध्ये सोलकढी, सॅलेड, चमचे काढून ठेवले आहेत. फिश करीसाठी वाट्या, कोळंबीसाठी वाट्या आणि भातासाठी प्लेट, हे सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. जसे फिश फ्राय झाले तसं आम्ही बघा वाढून पण त्या गोष्टी ठेवलेल्या नाही आहेत. त्या प्रश्न बरोबर केला आहे ना, वाढून ठेवले तर थंड झाले असते. त्या टोपात तसे बघा गरम होतात ते झालं की ते पण वाढायचं, हे पण वाढायचं. चपात्या ठेवायचे. चपात्या कुठे आहेत? हां ते हां चपात्या पण राहील ना इकडे चपात्या. बघा हे साईडला घ्यायचं, तिकडे हे तिकडे घे. हां म्हणजे चपात्या पण इकडे, म्हणजे हे सर्व गोष्टी वाढायच्या इकडेच ठेवले आपण. हे सर्व झालं आणि फिश फ्राय झाली की आपण पटापट वाढायला घ्यायचं. हे बोंबील पण आणले आहेत आपण, हे त्यांना स्टार्टर म्हणून हवेत. हे बघा हे सर्व अशा गोष्टी. आणि तेल बघा फर्स्ट यूज तेल आहे आपला. तुम्हाला कोळंबी कॉम्प्लिमेंटरी पाहिजे असेल तर ऑफ सीझनला बुकिंग करा. तुला माहिती आहे कॉम्प्लिमेंटरी थालीमध्ये मी काय देतो? बोंबील देतो आणि बांगडा देतो. तर मी काय ऑफर देतो, जर ऑफ सीझनला बुकिंग केलं तर कोळंबी तुम्हाला देईल कॉम्प्लिमेंटरी. बरोबर आहे ना? त्या ऑफ सीझन करायचा फायदा. बरोबर, म्हणजे तेल उडत नाही आणि पापलेट पण तुटत नाही. हो छान करायला लागेल. पापलेट हसते, पापलेट खुश आहे. श्रावण असो किंवा नवरात्री, आमच्या तव्यावरती मासे खेळत राहतात 24 आवर, 365 दिवस. कोणत्याही दिवशी. मम्मी काय सांगतो माहिती आहे काय, येणारे गेस्टना डाऊट म्हणजे विचारतात की तुम्ही मासे तळून द्याल का, म्हणजे फिश मिळेल, नॉनव्हेज मिळेल का. हा बिझनेस आहे आमचा. काय प्रश्न बरोबर ना? बिझनेसमध्ये आम्ही दिवस बघत नाही, आम्ही खात नाही. श्रावण आमचा आहे, पण तुमची एन्जॉयमेंटसाठी तुम्ही आलात ना, तर तुम्ही बिंदास खाऊ शकता सर्व गोष्टी. आपला जेवण रेडी आहे. प्रशांत आता तू एक रिव्ह्यू दे जरा, असं उजेडात तिकडे जा. तू हे फर्स्ट टाइम बघतोयस ना, एका आडगावी म्हणजे एवढी जास्त सोयी नाहीत आपल्याकडे, तरी एका आडगावी एवढं सर्व जेवण जर आपण सर्व करतोय म्हणजे ते किती आपण बोलतो ना, एक एवढं सर्व सोय होऊ शकत नाही पटकन असे सर्व. पण एवढं सर्व आपण 3 वर्ष करत आलो म्हणून आपण एक बाजूला काहीतरी एक अपग्रेड काहीतरी करता आलं आपल्याला. म्हणजे मेहनत घेतोय, त्या मेहनतीचं फळ पण आपल्याला मिळतोय. आणि तुम्ही येत आहे हे आम्हाला चांगलं वाटतंय. तर हा तुम्हाला पटकन दाखवतो. काकी तोपर्यंत एक थाली पुढे जाऊ दे घ्या, म्हणजे तेवढं गरम आपले सर्विंग पण होईल. ओके, तर ते झाकायचं प्लेट्स दे, एक दे एक काकीला. काकी ही थाली घेऊन जावा, सर्व सेम थाली आहे. तुम्हाला मी तोपर्यंत दुसऱ्या थाल्या दाखवतो. येस, तर ही आपली पापलेट कोळंबी थाली आहे. ऑफ सीझन आलं तर कोळंबी पण तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी देऊ. तुम्हाला थाली दाखवतो बघा. पापलेट कोळंबी मसाला फिश करी आहे बघा. ही कोळंबीमध्ये फ्राय करून दिलेले सॅलेड, सोलकढी, 2 चपात्या, त्यांना चपात्या हव्या, भात आणि त्यांना स्टार्टरमध्ये बोंबील स्टार्टर हवे ते बघा, बोंबील फ्राय आणि एक्स्ट्रा 5 चपात्या. तर असं काही आपलं जेवण आहे. एक थाली पुढे पाठवली आणि आता बाकीचे मी सर्व घेऊन जातो. चला, तर इथे बघा आपलं जेवण झालं की आपण कॉम्प्लिमेंटरी आपलं गोड पान सुद्धा देतो आणि हात पुसायला टॉवेल. एवढे लांबून भेटायला आले मला. आणि किती वर्ष आलो बघतोय आम्ही. विक्रोळीला तुम्ही राहायला होते तेव्हापासून. हे मुगाचे आहे, खालचे मेथीचे. वा वा, मग तुला कोणते पाहिजे, मुगाचे का मेथीचे? मुगाचे. तू मुगाचे खा, मी मेथीचे. हां चालेल. आधी ते साईडला बसले नाही येते, हे सर्व फ्रेममध्ये येतात. थँक्यू. हे घरगुती उलट जास्त गिफ्ट एकदम मला जास्त आवडतं. आणि त्यांना कसं हेल्थसाठी पण ते चांगलं
झाल्यात ना होय. मुगाचे येस आणि येस पिस्ताचे. हे हेल्दी गिफ्ट झाले एकदम मिठाईपेक्षा तरी बेटर ते एकदम त्याची मिठाई कोणी दिली ती आज सारखं नाही का खात होता हो, तो? संपून जातात ते बघ खाण्याच्या गोष्टी राहत नाही त्रास समोर नाहीये नाही खात ना तरी पण खातो तो तो गोड काय का नाही नाही तरी पण खातो. ते एकदा खायला लागले की ते होऊन हा. जातं तसं. चला आणि असं काय आता गिफ्ट आलेलं ते खायलाच हो, हो. पाहिजे ना. आणि बरं, कोणतरी आवडीने- आपल्याला आवडीने देतात ना आवडीने मग ते. देतं. उलट त्याची चव वाढते मध्ये त्याच्या अजून आवडे दिलं की हा, आता तुमचे म्हणजे काही असं नाही की आपण ते घेऊ नाही शकत पण ते दुसऱ्या कोणी आवडीने दिले की ते अजून आपल्याला आवडतं आवडतं. खायला. आवडतो मग आमचं पण तेच चाललेलं काय आणि ते घ्यायचं स्वतः काय घेऊन तर घ्यायचं. खात नाही आपण आहे की ना पण प्रेमाने दिलेलं तर हो. आपण खातो आवडीने मग ते माणसं एवढे म्हणजे गेस्ट आपले तुम्ही सर्व एवढ्या आवडीने आणताना ते मग ते छान वाटतं आपल्याला सर्व आणि तुम्ही कुठून आलात आम्ही भांडूप करून भांडूपवरून आणि तुम्ही सबस्क्रायबर आहात बरोबर हो, हो. किती म्हणजे व्हिडिओ बघून किती वर्ष झाली कधीपासून बघताय व्हिडिओ 5-6 वर्ष झाले म्हणजे तुम्ही विक्रोळीला विक्रोळीला राहत होता तेव्हापासून आम्ही बघतो व्हिडिओ. हा हा काय आवडतं तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओ मध्ये बोलणं खूप आवडतं बोलणं मेन आवडतं अरे वा 2 नंबर जेवण आता बोलणं एक नंबर, हा. बॉन्डिंग आहे ना एकमेकांसोबत पूर्ण हा. फॅमिलीचं आणि काजल तर मला असं वाटते की म्हणजे मुलगीच ती आहे. मुलगीच आहे म्हणून आणि दिसायला पण ती आता तशी दिसायला लागलीये सेम झाले Same च, same च. आमचे ऍक्च्युली मला आणि तिला भाऊ बहीण पण म्हणतात कधी कधी हा ती तीच पण बोलायची बोलते गीता. ती पण पहिला पण बोलायची तर तुम्ही किती दिवसाचा स्टे घेतला तिथे तर आपण 2 nights 3 days चा घेतलाय आणि तुम्हाला जेवण आवडलं आताचं एक हो, हो. नंबर खूप जास्त काय खाल्लं तुम्ही आता सकाळी पुरी आमरसपुरी पुरी नंतर आणि आता दुपारी आपण पापलेट आणि प्रॉन्स आणि बोंबील घेतले होते स्टार्टर्स येस मध्ये येस येस आणि जसं मी कशी आवडली तुम्हाला खूप एक खूप नंबर जास्त आणि जसं आपण व्हिडिओमध्ये सांगितलंय हे गेस्ट पण आपल्यासोबत आले तुम्हाला म्हणजे इतर पण कोणालाही माझ्यासोबत यायचं तर तुम्ही बिंदास येऊ शकता हा. हां म्हणजे फक्त मच्छी आणायला नाही कांदे बटाटे आणायला पण येऊ शकता तो सर. सगळीकडे घेऊन जाईल आणि हिला मच्छी साफ करायची होती होय हां सारखे आमचं डोकं खातेवरती मम्मी मला कोलमी साफ करायची कोलमी साफ करायची म्हटलं जा खाली जा तुला वेळ मी दादाला बोलली पण दादा बोलला कोणी नाही केलं ना तर मी तुला आवाज देतो मग तू ये आता कसं त्यांना कसं काम लावणार त्याला काय नाही ती आवड आहे तिची तिला रात्री 2 वाजता उठून पण देते झोपेत पण सोबत हा. बसते. हॉबी आहे काय हा अहो मला कधी मला असं वाटतं की पहिल्यांदा आले असं वाटलंच नाही मला असं वाटतं की मी येऊनच गेली आहे इथे का ते आपण रोज बघतो ना ते त्याच्यामुळे मग अशी ती आलो तेव्हा उतरले ती तेच बोलली की असं वाटत नाही ना की आपण पहिल्यांदा आलोय म्हणजे कुठे जायचंय काय जायचं माहिती असेल वरती हा, म्हणजे तुम्हाला या होमस्टे बद्दल तुम्हाला माणसं माहिती आहेत रूम माहिती आहेत काय जेवण मिळतं ते माहिती आहे सर्व सगळं माहिती क्वांटिटी क्वालिटी सर्व सगळं सर्व रस्ता पण माहिती आहे फक्त डायरेक्ट आम्हालाच नाही का म्हणजे आम्ही ओळखू नाही शकतो हा. एवढंच पण ते पॉसिबल पण नाही ना एवढं सगळ्यांना लक्षात ठेवणं पण तुमच्या म्हणजे चॅटनी बोलण्याच्या पद्धतीने आपल्याला समजतं की तुम्हाला किती ओढ आहे त्या माणसांची मग तेच आम्हाला पण छान वाटतं मग आम्ही म्हणजे पण मी अगदी बघतो छोट्या छोट्या गोष्टी पण म्हणजे त्याला थंड पाणी आवडतं ते पण मी दादाला रात्रीच मेसेज करून ठेवलं दादा प्लीज बॉटल ठेवा हा फ्रीजमध्ये तशी तर लगेच बाटल्या ठेवले येस येस तिथे पण मुंबईला पण म्हणजे आपली घरची आहे त्याच्यापेक्षा आजूबाजूची भरपूर माणसं गोळा केलेली आहे हां येस बरोबर बघा आपले गेस्ट आले आहेत त्यांनी दुपारी सुद्धा 3 फिश थाली घेतली होती आता रात्री पण त्यांना 3 फिश थाली हव्या च्या मच्छीमध्ये तुम्हाला सुद्धा दाखवतो इकडे 2 तवे का ठेवले कारण पटापट झाले पाहिजे कॉम्प्लिमेंटरी आपण सौंदाला दिलेला आहे आणि खाली सौंदाले एका याच्या तव्यात जातील आणि सुरमई आहेत हा सुरमई एका तव्यात जातील आणि पाठी बघा आपण प्रिपरेशन ऑलरेडी करून ठेवलेली आहे सोलकढी सॅलड वाढवून ठेवलेला आहे आज तुम्हाला दाखवतो आता ह्यांनी डबल घेतलं आहे ना तर आज आमच्याकडे कोलंबी बघा स्पेशल त्यांच्यासाठी कांद्यावरची कोलंबी बनवलेली आहे आम्ही सुकी कोळंबी सुकी कोलंबी हा. ओके म्हणजे तुम्ही असं जर आमच्याकडे रिपीट काही गोष्ट केलं तर आम्ही पण ट्राय करणार की तुम्हाला व्हरायटी द्यायचा प्रयत्न करू म्हणजे कोलंबीच पण ती ग्रेव्हीवाली होती आता आम्ही हे सुकीवाली केली म्हणजे कांद्यावरती केली जसं लग्नात कशी हळदी लावते तशी. तसं माशांना आम्ही पीठ लावतो तिकडेच काय झालं कारण तिकडे तेल आहे ना
इकडे बघा आपली परत एक स्पेशल थाली आपण डिझाईन केलेली आहे. सुरमईचे पीसेस बघा, सौंदाला फ्राय दिलेला आहे, फिश करी, भात, सोलकढी आणि इकडे कोळंबीचं कांद्यावरची कोळंबी किंवा तुम्ही ह्याला कोळंबीचा लोणचं पण म्हणू शकता. कोलंबीची चटणी, कोलंबीचं लोणचं असं. तर अशी स्पेशल थाली आपण आपल्या गोल्डन रूमच्या गेस्टसाठी बनवलेली आहे. त्यांचं आज फर्स्ट डे स्टे आहे, उद्या दुसरा दिवस, तिसऱ्या दिवशी चेकआउट आहे. तर असं ऑफ सीझन आला तर तुम्हाला आम्ही असं व्यवस्थित वेगवेगळं काय वेगवेगळं बनवून देऊ शकतो. ठीक आहे. तर ऑफ सीझनचा हा फायदा असतो बुकिंग करायचा. हा, मग चला फटाफट बुकिंग करा. येस. आणि मच्छी रत्नागिरीमध्ये मिळायला सुरुवात झालेली आहे परत. हा, तर बघा जेवण झालं की असं पान खायला सुद्धा आमच्याकडे रेडी व्हा. काय बोलते तुम्ही, बरोबर ना? हो, माणसं पान खायला बाहेर जातात, पण आम्ही तुमच्याकडे पान, आमच्याकडे पान असतो बघा. ह्याच्यात हे नाही, म्हणजे तंबाखू नाही, सुपारी नाही, आपलं घरगुती गुलकंदचा आणि बडीशेपचा पान एकदम मस्त आणि कॉम्प्लिमेंटरी थालीवरून. चला, चपाती किती झाल्या? ही माझी चपाती बघितलीस का, पूर्वीची चपाती, घडीची चपाती, केवढी चपाती बघ तवावर. येस येस, एकदम छान. काय प्रशांत, हा कॉन्सेप्ट आवडला पान द्यायचा? हा कॉन्सेप्ट मी सायला फोन करून सांगितलेला. हा, काय बोलतो? हां, तर इथे बघा आपला एक बॅच तळून झालेला आहे, हा आपला दुसरा बॅच आहे. आणि आज आहे साबुदाणे वडा. दही नाही आहे, साबुदाणे वड्यासोबत चटणी आहे. तर तुम्हाला दही पाहिजे तर दही घेऊ शकता, चटणी पाहिजे तर चटणी घेऊ शकता. बघा असं 6 प्लेट. आपल्या होमस्टेचा नंबर 1 नाश्ता साबुदाणे वडे चटणीसोबत खाऊ शकता किंवा दहीसोबत, एकदम रेडी आहे बघा खायला. चला या तुम्ही पण बुकिंग करून पटकन खायला.